गाड्या चालू करा गाड्या करणारी विश्वास करून करण्यात येणारी शेवटच्या दिवशी शेवटचा एक तास फक्त बाकी आहे शेवटच्या दिवशी फक्त शेवटचा एक तास फक्त बाकी आहे वेशभूषा पहिल्यांदा फक्त 5 मिनिटाचा टाइम दिला आहे 5 मिनिटात वेशभूषा पहिला करून त्याचा कपडा काढला जाणार आहे जे वेशभूषा पहिला करून करणारा फक्त 5 मिनिटात दिला जाणार आहे चालू झाला आहे जे गाड्या खेळणार असतील त्यांनी लवकरात त्यांच्या मनमानीची कृपा करायची आहे शेवटचा दिवस शेवटच्या दिवशी फक्त 1 तास फक्त बाकी आहे जे खेळणार इच्छुक असतील त्यांनी लवकरात गाड्यावर त्यांच्या मनमानीची कृपा करायची आहे माहिती करते 1 महिन्याचा फ्री वाउचर देण्यात येणार आहे माहिती करते 1 महिन्याचा फ्री वाउचर देण्यात येणार आहे आता चालू झाला आहे शेवटच्या दिवशी शेवटचा 1 तास फक्त बाकी आहे गाड्या चालू करा वेशभूषा पहिला करून वेशभूषा पहिला करून गाड्या देण्याची कृपा करते शेवटच्या दिवशी शेवटचा 1 तास फक्त बाकी आहे
गाड्या चालू करा, 2 राऊंड करून घ्या, लवकर 2 राऊंड करून घ्या. शेवटच्या दिवशी शेवटचा 1 तास फक्त बाकी आहे. 2 राऊंड करून घ्या फक्त. भारतीय जनता पार्टी कॉम्पिटिशन 9:30 सर्व कार्यकर्त्यांचे हार्दिक स्वागत. आता शेवटचा दिवस आहे. शेवटच्या दिवशी शेवटचा 1 तास फक्त बाकी आहे. गाड्या करण्याला इच्छुक असतील तरी लवकरात लवकर गाड्यावरून देवीच्या मनपात सुरुवात करायची आहे. वेशभूषा परिधान करून खेळण्यासाठी फक्त 5 मिनिटात आपली वेशभूषेची नावं कार्यकर्त्यांची घ्यायची आहे. राऊंड मोठा करा, राऊंड मोठा करा. हे जाधव साहेब राऊंड मोठा करा. राऊंड मोठा करा, राऊंड मोठा करा. आता शेवटचा दिवशी फक्त 1 तास फक्त बाकी आहे. लवकरात लवकर गाडी घेऊन देवीच्या मंडपामध्ये राऊंड मोठा करा, राऊंड मोठा करा. गायकवाड साहेब राऊंड मोठा करा. गायकवाड साहेब राऊंड मोठा करा, राऊंड मोठा करा. राऊंड पुढे घ्या जरा. राऊंड थोडा वाढवा, पुढे घ्या. भारतीय जनता पार्टी कॉम्पिटिशन 9:30 मंडळाने सर्व कार्यकर्त्यांचे हार्दिक स्वागत. शेवटचा दिवशी फक्त 1 तास फक्त बाकी आहे. जे गाड्या खेळणार इच्छुक असतील त्यांनी लवकरात लवकर आपापली वेशभूषा परिधान करून गाड्या खेळत देण्याची नम्र विनंती आहे. राऊंड मोठा करा, राऊंड मोठा करा. जाधव साहेब राऊंड मोठा करा. राऊंड पाठी घ्या जरा.
यश राम वाटता यश ये थोडं राम वाटत गर्दी वाटते थोडं राम पाठी घ्या थोडं पाठी घ्या पाठी घ्या थोडं पुढे घ्या थोडं पुढे घ्या
या जाधव साहेब त्यांना नम्र विनंती नाव मोठा करून त्यांना पुढे नाव करा नाव वगैरे पुढे गायकवाड साहेब त्याला नाव करून
DJ welcome in the
काय ना
क्या ये इतना इधर भी है
मम्मी न कुठे आता मम्मी गाडीचं दुकान कुठं ते Thank you.
आज उरवायचं होतं रे राडा झाला ती कुठे गेली माझी मुलगी थांबली लेडीजनी स्टेजच्या समोर यायचं आहे. सर्व लेडीज महिलांनी स्टेजच्या समोर डान्स करायचा आहे. मुलांनी उजव्या साईडला यायचं आहे. मुलांनी उजव्या साईडला यायचं आहे. मध्ये कार्यकर्त्यांनी उभं राहायचं आहे. हो महिला आणि लहान मुलं स्टेजच्या समोर यायचं. महिला आणि लहान मुलं जी पुरुष मंडळी आणि मुलं आहेत तरुण मुलं आहेत त्यांना विनंती आहे की त्यांनी उजव्या बाजूला खेळायचंय. उजव्या बाजूला डान्स करायचंय. कार्यकर्त्यांना लक्ष द्यायचंय. कार्यकर्त्यांना लक्ष द्यायचंय. शेवटचा दिवस अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण सर्व सहकार्य करत आहात. डीजे ऑपरेटर चालू करा. DJ Verbo in the mix.
सगळ्यात काही येतात अंबानी, बिर्ला, टाटा, त्याच्यानंतर येतात सिमेंट लोक.
शेवटचे 5 मिनिटं फक्त बाकी आहे. शेवटचे फक्त 5 मिनिटं बाकी आहे. तुमच्या मागे नवरे शेवटचे फक्त 5 मिनिटं बाकी आहे. कमलेश्वर सावे नवऱ्यापासून पदार्थ आलेल्या सर्व नागरिकांचं हार्दिक स्वागत. अच्छा अगर सोते हुए आदमी को काट ले तो वो हीरो नहीं बन जाता. अगर जागते हुए आदमी को काट लेना तो उसको मजा दिया जाएगा.
घेतला ग आमच्या बाळात माझं पॅटर्नच वेगळं उभारकडे आपला क्लास नाही आपण बेस तो का मजबूत वाजला पाहिजे कामानुसार सर्व नवरात्रोत्सव मंडळातर्फे आलेल्या सर्व गाण्या रसिकांचे हार्दिक स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय भवानी. सर्वांनी इकडे लक्ष द्यायचंय. पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत आपल्याला दोन मित्रमंडळांनी खूप चांगली साथ दिलेली आहे. प्रत्येक वेळेला ते उभे राहिले आणि प्रत्येक गोष्टींमध्ये आपल्या सोबत ते उभे राहिलेत आणि सर्व कामांमध्ये त्यांनी आपली साथ दिलेली आहे. आता हे पूर्ण 9 दिवस पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत सर्वांनीच कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. तसेच मित्रमंडळ म्हणजे शिवसम्राट मित्रमंडळ यातील सर्वांना मी विनंती करतो की सर्वांनी वरती यायचंय. योगेश, यश, दीपेश, आकाश, ओंकार, कौस्तुभ, ऋतिक, प्रयांक, अंकित, समीर, विनायक, गौरव, सूरज,
सौरभ यांनी सर्वांनी स्टेजवरती यायचं लगेच. शिवसम्राट मित्रमंडळ स्टेजवरती यायचंय पटापट. नौसेना मित्रमंडळ सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की तुम्ही पण स्टेजवरती यायचंय. नौसेना मित्रमंडळ सर्वांनी स्टेजवरती यायचंय. साईड लवकर. नौसेना मित्रमंडळ सर्वांनी वरती यायचंय, स्टेजवरती यायचंय. या ठिकाणी आपण नौसेना मित्रमंडळ व सोबतच शिवसम्राट मित्रमंडळ या सर्व मुलांनी आपल्याला खूप चांगली साथ दिलेली आहे. पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत अथक परिश्रम करत होते. सर्व मुलींना, महिलांना सेफ्टीची काळजी घेणे, सोबतच ट्रॅफिक सांभाळणे, या सर्व गोष्टींकडे त्यांनी बारकाईने लक्ष देऊन आपला आजचा प्रोग्राम हा पूर्णपणे संपूर्ण पार पाडलेला आहे. सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. धन्यवाद, सर्वांचे आभार. हॅलो, समीर तानाजी पाटील, योगेश घरत कुठं असते त्यांनी स्टेजचा संपर्क साधायचा आहे. समीर तानाजी पाटील हे आपल्या मंडळाचं चांगलं सहकार्य. योगेश घरत यांचा सत्कार अनिल पवार करतील. तसेच समीर तानाजी पाटील यांचा सत्कार मंडळाचे सचिव मल्हारी सगळ साहेब करतील. धन्यवाद. मला असं सहकार्य केल्याबद्दल त्यांचं सुद्धा हार्दिक अभिनंदन. आजची बक्षीस मायजिम कामोली सर्वे महिलांसाठी 1 महिन्याचा वाउचर त्यांना देण्यात आला आहे. मायजिम पल्लवी भोसले कुठे असेल त्यांनी स्टेजवर संपर्क साधायचा. त्यांना मायजिम तर्फे 1 महिन्याचा फ्री वाउचर देण्यात आला आहे. पल्लवी भोसले. दुसरा नंबर आहे निधी पवार कुठे असेल त्यांनी त्यांची संपर्क करायचे. त्यांना सुद्धा मायजिम तर्फे 1 महिन्याचा फ्री वाउचर देण्यात आला आहे. निधी पवार कुठे असेल त्यांनी स्टेजचा संपर्क करायचे. त्यांना सुद्धा मायजिम तर्फे 1 महिन्याचा फ्री वाउचर देण्यात आला आहे. साई पाटण स्पायडरमॅन आज मेन पुष्पामध्ये त्यांनी प्रदान केलं होतं. स्पायडरमॅन साई पाटण त्यांनी लवकरात स्टेजशी संपर्क साधायचा. सिद्धी सुरू आहे, नऊवारी साडी सिद्धी सुरू आहे. पाटण पहिल्या स्पायडरमॅन सिद्धी सुरू आहे, नऊवारी साडी. देविका पाटोले कुठं असतील त्यांनी स्टेज करा. देविका पाटोले राजमाता जिजाऊ. वेदिका साळुंके मस्तानी विशाखा सप्पा. कृतिका जाधव, काशीची राणी कृतिका जाधव. शुभम साबळे मिलिटरी मॅन.
सौदे आर्यन सौदे मराठी साऊथ इंडियन आर्यन सौदन जिया भानुशाली जिया कोण आहे जिया मानसी चव्हाण दादा भव्यता वाघमारे सिया भव्यता वाघमारे मोहम्मद कासिम मोहम्मद कासिम पुढे मोहम्मद कासिम चैतन चौधरी साईबाबा धन्यवाद असंच आमच्या मंडळाला सहकार्याबद्दल सगळ्या दांडेरा समिती आम्ही स्वागत करण्यात येत आहे भारतीय जनता पार्टी प्रेरित कामरेश्वर सारू नवरात्र सोबत आलेल्या सर्व दांडेरांचे हार्दिक स्वागत आजचा दांडेरा संपलेला आहे असे जाहीर करतो धन्यवाद